हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे सीताफळांची बासुंदी। मस्त झाडाला पिकलेली सीताफळं घेतली आहेत। झाडाला पिकलेल्या सीताफळांची चव जास्त छान लागते। सीताफळांचा गर बाजूला करेपर्यंत 1 लिटर दूध अर्धा होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे। मस्त आटू द्यायचे दुधाला। दूध मस्त आटलं आहे। आता त्यामध्ये आपल्याला 3 वाटी साखर घालायची आहे। दुधामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे। थोडेसे बदामाचे काप घालून घ्यायचे आहेत आणि आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे। दूध थंड झालं आहे। आता त्यामध्ये आपण सीताफळाचा गर घालून घेऊया। मस्त अशी सीताफळ बासुंदी बनवून तयार आहे। रेसिपी आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका। थँक्यू।